अधिकारी अधिकाऱ्यांना कशा पाठीशी घालतात याचं उत्तम उदाहरण असेल तर हा प्रश्न आहे. मंत्री महोदय, आयुक्तांनी अहवाल पाठवला आपणाकडे, शासनाकडे संपूर्ण तपासणी केली गेली, कोण दोषी आहे काय आहे हे सगळं त्याच्यामध्ये नमूद करून पाठवलेलं आहे. अहवाल पाठवून सुद्धा त्याच्यावरती आजपर्यंत कारवाई होत नाही, म्हणजे नेमकं ह्याला पाठीशी घालणारे कोण व्यक्ती आहेत याचा खुलासा मंत्री महोदय करतील का? आणि या अहवालामध्ये आपण सांगितलं की इथं उत्तरात दिलेलं आहे की चौकशी समिती सुरू आहे, म्हणजे आता प्रश्न लागल्यानंतर ही माहिती घेऊनच आपण उत्तराला इथं येतोय असा भागरामध्ये, मग या चौकशी पूर्ण झालेली नाही का, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा असं समितीनं अहवालात सांगितलेलं होतं. तर हे फौजदारी गुन्हे आपण कधी दाखल करणार आणि अशा चुकीच्या पद्धतीनं ज्यांना एनओसी दिली ती एनओसी रद्द करण्याचा निर्णय आपण कधी घेणार आहोत? सन्मान्य